खूप बरं वाटलं. मला थोडं बरं नाही वाटलं, कारण तू माझं ऐकत नाहीस तुझी वरती जायला. नमस्कार मित्रांनो, मी आहे अश्वी, म्हणजेच चिऊ, माझ्या मामाची चिऊ. आणि मी दाखवणार आहे तुम्हाला माझ्या विकेंडमध्ये केलेली मजा मस्ती आणि माझी सायकल, आणि तुम्हाला चालवून पण दाखवणार आणि ह्याची इन्फॉर्मेशन्स पण. आज आपण जाणार डोंगरावर. चला, आता आपण चढतो आहोत डोंगरावर. आपल्या त्या उच्च दिसते तुम्हाला, ते तिथे आपल्याला जर तुम्ही या खारघरच्या डोंगरावर आला नक्की कळवा आम्हाला. मला आता इथूनच वाटतं जर आपण आलो जराशे मोठ्या पाठीनं तुम्हाला दिसत असेल की इथे काय ते गाई इथे चढायला येतात, कारण इथे त्यांची शेण पडलेली. आपण फिरून जरासं आपल्याला पुढे आपल्याला जायचंय. जर अजून पुढे अशी वाट असेल तर आपण नक्की. आता मी थोडं वरती आलो आणि तुम्ही बघू शकता की थोडं खारघरची बिल्डिंग्स खूप लांब झाले आणि नदी बघत असते साईडला. आणि आता पण तुम्ही बघू शकता की किती लांब झाले बिल्डिंग्स. प्लीज बघा, तुम्ही बघू शकता की ते पूर्ण लांब दिसतंय आपल्याला आणि मला बघूच करायला लागतंय. मग बघूया कसं आपण जाऊ शकतो अजून. आधी आम्ही खालून येत रस्ता एकदम खळखळीत होता, मग आता एकदम चांगला. चला आता आपण बघूया की आपण वरती जाऊ शकतो. लांब आलो, तुम्ही बघू शकता की किती लांब आपण राहू शकतो. आणि जर आपण अजून वरती गेलो तर आपलं पूर्ण अर्ज बघायला मिळालं. चला आता आपण पुढे जाऊ. मला इथे जमते तुम्ही माझ्या पाठी तलोजा कारागृह बघू शकतात आणि तुम्ही खारघर नदी बघू शकता. आणि दुसरा समोर जिथे तुम्ही डेटमध्ये काहीतरी लिहिलेलं दिसते ना, ते आहे स्वप्नपूर्ती. तिथे माझे मामा राहतात. मग आपण डोंगरावर तुम्ही बघू शकतात की इथे लोकांनी मस्त झाडं लावले आहे आणि काही असे रॅप करून ठेवले आहेत प्लास्टिकाचे. ते बघा, असं आता मला इथून खालनं असं दिसतं एक घर आहे का, ते म्हणजे खालून असं दिसतं की एक मोठं घर आहे ते, कारण ते असं खालून मोठं दिसतं. जाऊया आपण बघू शकतो की आपण किती लांब आलो शकतो. डोंगरावरनं मजा मस्ती करून आलो आणि आता मी सायकल चालवायला जाणार माझ्या मामाबरोबर सायकल चालवायला खाली. मग चला मग सायकल चालवायला जाऊया. तर माझी नवीन सायकल आणि ही कुठली दिली आहे तुम्हाला नक्कीच कळेल. ही दिली आहे माझ्या मामाने आणि ही सायकल खूप छान आहे, मला खूप आवडली. मग चला आपण सायकलची चालूया. नवीन सायकल आपल्या हेल्थसाठी पण चांगली असते. जर तुम्ही या सायकल कधीतरी घेतलं ना तर नक्की आम्हाला सांगा.
सायकलिंग आपल्या एन्व्हायरमेंट आणि आपल्यासाठी एकदम बरोबर आहे. आपले पाय पण चांगले राहतील आणि आपण फिट पण राहू. म्हणून आपण रोज सायकल चालवायची, रोज सकाळी आणि कधी पण. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. त्याच्याने तुम्हाला सगळे आमची इन्फॉर्मेशन तुमच्याजवळ येईल. थँक्यू. पुन्हा आपण भेटूया अशाच एक चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.